विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, मी सौ योगिता दीपक पाटील तुमचं सर्वांचं या व्हिडिओ लेक्चरमध्ये स्वागत करते। मागील व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण पिरियडिक क्लासिफिकेशन ऑफ एलिमेंट हे प्रकरण अभ्यासले। त्याचा होमवर्क देखील तुम्ही केला आहे असं समजून मी तुमचं सर्वांचं कौतुक करते। कोरोना लॉकडाऊन काळात विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून सर्व शिक्षक प्रचंड मेहनत घेऊन व्हिडिओ तासिका बनवत आहेत आणि विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो तुम्हाला ऑनलाईन शिक्षण देत आहेत। तुम्ही सर्व ह्या व्हिडिओ तासिका पाहत आहातच। आज आपण विज्ञान आणि तंत्रज्ञान म्हणजे सायन्स अँड टेक्नॉलॉजी पार्ट फर्स्ट यामधील प्रकरण तिसरे केमिकल रिॲक्शन अँड इक्वेशन म्हणजे रासायनिक अभिक्रिया व समीकरणे हे अभ्यासणार आहोत। यामध्ये आपण काही बेसिक कन्सेप्ट बघणार आहोत, तसेच फिजिकल चेंज, केमिकल चेंज हे कन्सेप्ट बघणार आहोत आणि पुस्तकातील ॲक्टिव्हिटी सुद्धा सॉल्व करणार आहोत। सर्वांनी सायन्स फर्स्ट मधील पान नंबर 30 यावरील प्रकरण तिसरे रासायनिक अभिक्रिया व समीकरण हे बघायचं आहे। पुस्तकात दिलेला पहिला प्रश्न आहे, व्हॉट आर द टाइप्स ऑफ मॉलिक्यूल ऑफ एलिमेंट्स अँड कंपाउंड्स? Elements are divided into three classes, that is metals, non-metals and metalloids. When two or more elements combine chemically in fixed proportion by weight, a compound is formed. The properties of a compound are altogether different from those of the constitutional elements. इथे तुम्हाला इमेज दाखवलेली आहे। ही जी इमेज आहे ती आहे मॉलिक्युलर व्ह्यू ऑफ एलिमेंट्स अँड कंपाउंड्स। यामध्ये तुम्हाला निऑन हा एलिमेंट दाखवलेला आहे। निऑन हा जो एलिमेंट आहे हा ॲटॉमिक फॉर्ममध्ये आहे आणि ऑक्सिजन हा जो एलिमेंट आहे तो मॉलिक्युलर फॉर्ममध्ये आहे। निऑन आणि ऑक्सिजन एलिमेंट कंटेन ओनली वन काइंड ऑफ ॲटम इन फ्री स्टेट ऑर कंबाईन स्टेट। दुसऱ्या बाजूला वॉटर मॉलिक्यूल दाखवलेला आहे। यामध्ये हायड्रोजन आणि ऑक्सिजन असे डिफरंट एलिमेंट्स कंबाईन झालेले आहे, बट दॅट डिफरंट एलिमेंट कंबाईन टुगेदर बाय केमिकली इन अ फिक्स प्रपोर्शन बाय वेट. In NaCl, Na and Cl combine chemically in fixed proportion by weight and NaCl compound is formed. पुढचा प्रश्न आहे, what is meant by valency of element? The number of electrons that an atom of an element give away or takes up while forming and bond is called the valency of that element. सोप्या भाषेत म्हणायचं झालं तर capacity of atom to give, accept or share electrons to achieve the octet state. तुम्हाला ही इमेज जी दाखवलेली आहे त्याच्यामध्ये हायड्रोजन ॲटम दाखवलेला आहे आणि ऑक्सिजन। हायड्रोजन ॲटमच्या लास्ट शेलमध्ये एक इलेक्ट्रॉन आहे आणि त्यामुळे हायड्रोजन ॲटम एक इलेक्ट्रॉन देऊन टाकतो आणि म्हणून त्याची व्हॅलन्सी आहे 1। ऑक्सिजन ॲटम जो आहे त्याच्या लास्ट शेलमध्ये 6 इलेक्ट्रॉन आहे। त्याला ऑक्टेट कंप्लीट होण्यासाठी 2 इलेक्ट्रॉनची आवश्यकता आहे आणि म्हणून ऑक्सिजन 2 इलेक्ट्रॉन ॲक्सेप्ट करतो आणि त्याची व्हॅलन्सी जी आहे ती आहे 2। व्हॉट आर द रिक्वायरमेंट फॉर रायटिंग मॉलिक्युलर फॉर्म्युली ऑफ डिफरंट कंपाउंड्स? हाऊ आर द मॉलिक्युलर फॉर्म्युली ऑफ द कंपाउंड्स रिटन? While writing the molecular formulae of different compounds, the symbol of the radical and their valency should be known. For example, hydrogen, hydrogenचा symbol आहे H. नंतर क्लोरीन, क्लोरीनचा symbol आहे Cl. या दोघांची व्हॅलन्सी पण आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे, तेव्हा आपण मॉलिक्युलर फॉर्म्युला लिहू शकतो। त्याचबरोबर the number of the ions in writing as subscript on the right of the symbol of the ion by cross multiplication of valencies chemical formula is obtained. मूलद्रव्याच्या आणि संयुगाच्या रेणूचे प्रकार कोणकोणते आहेत? आपण पान नंबर 30 वरील प्रश्न बघत आहोत। मूलद्रव्ये धातू, अधातू आणि धातू सदृश्य या प्रकारांमध्ये येतात। संयुगे ही 2 किंवा अधिक मूलद्रव्यांमध्ये रासायनिक अभिक्रिया होऊन बनत असतात। संयुगात घटक मूलद्रव्यांचे प्रमाण निश्चित असते, मात्र गुणधर्म घटक मूलद्रव्यांहून वेगवेगळे असतात। इथे तुम्हाला एक इमेज दाखवली आहे। त्या इमेजमध्ये तुम्हाला निऑन हे मूलद्रव्य दाखवले, त्याचप्रमाणे तुम्हाला ऑक्सिजन हे सुद्धा दाखवले आहे।
निऑन आणि ऑक्सिजन मूलद्रव्यामध्ये प्रत्येक कण एकसारख्या पदार्थाने बनलेला आहे. भौतिक व रासायनिक पद्धतीने मूलद्रव्यांच्या कणाचे विभाजन करता येत नाही. त्याचप्रमाणे बाजूला पाण्याचा रेणू दाखवला आहे. शिवाय सोडियम क्लोराईड हे संयुगही दाखवले आहेत. पाण्याच्या रेणूमध्ये हायड्रोजन व ऑक्सिजन हे दोन वेगवेगळे अणू एकत्र येऊन पाण्याचा रेणू तयार झाला आहे. तसंच सोडियम क्लोराईड याच्यामध्ये Na म्हणजे सोडियम आणि Cl या मूलद्रव्यांमध्ये रासायनिक अभिक्रिया झालेली आहे आणि त्यापासून सोडियम क्लोराईड म्हणजेच मीठ हे संयुग तयार झालेले आहे. दुसरा प्रश्न बघतोय आपण. मूलद्रव्याची संयोजा म्हणजे काय? आयनिक बंध निर्माण होताना किंवा सहसंयोज बंध निर्माण होताना त्या मूलद्रव्याच्या अणूची इलेक्ट्रॉन देण्याची किंवा घेण्याची क्षमता किंवा भागीदारी करण्याची क्षमता म्हणजे संयोजा होय. उदाहरणार्थ पाण्यामध्ये हायड्रोजनची संयोजा 1 आहे तर ऑक्सिजनची संयोजा आहे 2. तुम्हाला जी इमेज दाखवली आहे त्यामध्ये तुम्हाला हायड्रोजनचा अणू दाखवला आहे, त्याचबरोबर ऑक्सिजनचा सुद्धा अणू दाखवलेला आहे. या हायड्रोजनच्या अणूमध्ये शेवटच्या कक्षेमध्ये 1 इलेक्ट्रॉन आहे. त्यामुळे हायड्रोजन हा 1 इलेक्ट्रॉन देऊन टाकतो आणि म्हणून त्याची संयोजा 1 आहे. ऑक्सिजनमध्ये शेवटच्या कक्षेमध्ये 6 इलेक्ट्रॉन आहे. त्यामुळे अष्टक स्थिती पूर्ण करण्यासाठी त्यांना 2 इलेक्ट्रॉनची आवश्यकता असते आणि म्हणून ते 2 इलेक्ट्रॉन मिळवतात आणि त्यांची संयोजा ही म्हणून 2 आहे. तिसरा प्रश्न बघतोय आपण. विविध संयुगांची रासायनिक रेणुसूत्रे लिहिण्यासाठी कोणती माहिती आवश्यक असते? संयुगांची रेणुसूत्रे कशी लिहितात? विविध संयुगांची रासायनिक रेणुसूत्रे लिहिण्यासाठी मूलकाची संज्ञा व संयोजा माहीत असणे आवश्यक आहे. उदाहरणार्थ हायड्रोजनची संज्ञा आहे H आणि त्याची संयोजा आहे 1. अशा गोष्टी आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. तेव्हा आपल्याला संयुगांची रेणुसूत्रे लिहिता येतात. त्याचबरोबर संयुगांची रेणुसूत्रे लिहिताना आयनांची संख्या संज्ञेच्या उजव्या बाजूला पायाशी लिहितात. संयोजांचा तिरकस गुणाकार करून रासायनिक सूत्र आपल्याला मिळत असते. आता आपण बघू फिजिकल चेंज, केमिकल चेंज अँड केमिकल रिॲक्शन. म्हणजेच केमिकल रिॲक्शन होताना कोणकोणत्या प्रोसेस घडतात हे पण आपण बघणार आहोत. पहिल्यांदा बघू फिजिकल चेंज. द चेंज इन विच ओनली द फिजिकल स्टेट ऑफ सबस्टन्स इज चेंज, नो न्यू सबस्टन्स इज फॉर्म. दिस चेंज इज टेम्पररी. ड्युरिंग दिस चेंज द कंपोजिशन ऑफ सबस्टन्स डज नॉट चेंज. फॉर एक्झाम्पल, magnetization of iron nail is a physical change. An iron nail magnetized by induction lose its magnetism as soon as it detaches from the magnet, which induce magnetism in it. An iron nail magnetized by some other method can also be demagnetized by simple method or simple means such as hammering or hitting it. Thus, the magnetization of an iron nail can be easily reversed to get original nail. Hence, it is physical change. आता आपण बघू chemical change. The change in which a substance are converted into a new substance possessing properties altogether different from the original ones. It is called chemical change. During this change, the original substance cannot be recovered by any simple means. This change is permanent change. We say example of chemical change. When carbon is burned, carbon dioxide is formed. In this process, carbon combine with oxygen. Therefore, carbon and oxygen are reactant while carbon dioxide is product. This change is permanent change. Some of the scientists of the 18th and 19th century carried out fundamental experiments on chemical reaction. They proved from their experiment that during chemical reaction, composition of matter changes and that changes remain permanent. On the contrary, during the physical change, only the state of matter change and this change is often temporary in nature. आता आपण पान नंबर 30 वरील ॲक्टिव्हिटी सॉल्व करणार आहोत. तुम्हाला एक टेबल दिलेला आहे तिथे. त्याच्यामधलं आयडेंटिफाय फिजिकल अँड केमिकल चेंजेस फ्रॉम द फिनॉमिनन गिव्हन इन द फॉलोइंग टेबल. तुम्हाला काही फिनॉमिनन दिलेले आहेत
ते आपल्या दैनंदिन जीवनामधलेच आहे बरेचसे. तर ते फिजिकल चेंज आहे की केमिकल चेंज आहे ते आपल्याला आयडेंटिफाय करायचं आहे. पहिले आपण कोणते तुम्हाला फिनॉमिनन दिलेले आहे ते बघू. ट्रान्सफॉर्मेशन ऑफ आईस इंटू वॉटर. सेकंड, कुकिंग ऑफ फूड. रायपनिंग ऑफ फ्रूट. मिल्क टर्न इंटू कर्ड. इव्हॉपरेशन ऑफ वॉटर. डायजेशन ऑफ फूड इन स्टमक. साइज रिडक्शन ऑफ नॅप्था बॉल्स exposed to air. Staining of shahabadi or kadappa tile by lemon juice. Breaking of glass object on falling from a height. याच्यापैकी फिजिकल चेंज आणि केमिकल चेंज कोणता आहे आपल्याला हे आयडेंटिफाय करायचं आहे. याच्यापैकी पहिला जो आहे ट्रान्सफॉर्मेशन ऑफ आईस इंटू वॉटर हा फिजिकल चेंज आहे. त्यानंतर इव्हॉपरेशन ऑफ वॉटर हा सुद्धा फिजिकल चेंज आहे. आणि बाकीचे कुकिंग ऑफ फूड, त्याच्यानंतर रायपनिंग ऑफ फ्रूट हे केमिकल चेंज आहे. त्याच्यानंतर मिल्क टर्न इंटू कर्ड हा सुद्धा केमिकल चेंज आहे. त्याच्यानंतर डायजेशन ऑफ फूड इन स्टमक हा केमिकल चेंज आहे. साइज रिडक्शन ऑफ नॅप्था बॉल्स एक्सपोज टू एअर हा फिजिकल चेंज आहे. स्टेनिंग ऑफ शहाबादी और कडप्पा टाईल बाय लेमन ज्यूस हा आहे केमिकल चेंज. ब्रेकिंग ऑफ ग्लास ऑब्जेक्ट ऑन फॉलिंग फ्रॉम अ हाईट हा सुद्धा फिजिकल चेंज आहे. आता आपण पान नंबर 30 वरील कृती सोडवणार आहोत. परंतु त्या अगोदर आपण बघूया भौतिक बदल म्हणजे काय. भौतिक बदलाच्या वेळी केवळ पदार्थाच्या अवस्थेचेच रूपांतरण होते आणि हे तात्पुरत्या स्वरूपाचे असते. भौतिक बदलामध्ये द्रव्याचे संघटन आहे तसेच राहत असते. जर आपण भौतिक बदलाचं उदाहरण बघितलं आपल्या दैनंदिन जीवनामधलं बर्फाचं बघा, बर्फाचे पाण्यात रूपांतर होणे हा भौतिक बदल आहे. बर्फाला उष्णता मिळाली की त्याचे पाण्यात रूपांतर होते. या उलट पाण्यातून उष्णता काढून घेतली किंवा पाणी थंड केले की त्याचे बर्फ बनत असते. यात कोणताही नवीन पदार्थ तयार होत नाही. अशा तऱ्हेने हा बदल तात्पुरत्या स्वरूपाचा असल्यामुळे या बदलाला भौतिक बदल असं म्हणतात. आता आपण रासायनिक बदल म्हणजे काय ते पाहू. एखाद्या प्रक्रियेत द्रव्याचे संघटन बदलते तर हा बदल कायमस्वरूपी असतो. याला रासायनिक बदल म्हणतात. रासायनिक बदलात उत्पादितापासून अभिक्रियाकारक सहजपणे परत मिळवता येत नाही. याचं जर आपण उदाहरण बघितलं तर कोळशाचे ज्वलन. कोळशाचे ज्वलन झाल्यावर कार्बन डायऑक्साईड तयार होतो. या प्रक्रियेमध्ये कोळसा हवेतील ऑक्सिजन बरोबर संयोग पावतो आणि म्हणून कोळसा व ऑक्सिजन हे अभिक्रियाकारक आहे आणि कार्बन डायऑक्साईड हे उत्पादित आहे. 18व्या व 19व्या शतकातील काही शास्त्रज्ञांनी रासायनिक अभिक्रियेच्या संदर्भात मूलभूत असे प्रयोग केले आणि त्या प्रयोगातून असे सिद्ध करून दाखवले की रासायनिक अभिक्रिया होताना द्रव्याचे संघटन बदलते आणि हा बदल कायमस्वरूपी असतो. या उलट भौतिक बदलाच्या वेळी केवळ द्रव्याची अवस्था किंवा रूप यांच्यामध्ये बदल होतो आणि हा बदल बऱ्याच वेळा तात्पुरता स्वरूपाचा असतो. या आधारितच आपल्याला एक कृती सोडवायची आहे, जी कृती पान नंबर 30 वर दिलेली आहे. सर्वांनी पान नंबर 30 काढायचं आहे, त्यातील तक्ता बघायचा आहे. पान नंबर 30 वरील जो तक्ता आहे त्यामध्ये तुम्हाला काही घटना दिलेल्या आहेत. या घटना आहेत, पहिली आहे बर्फाचे पाण्यात रूपांतर होणे, अन्न शिजणे, फळ परिपक्व होणे, दुधाचे दह्यात रूपांतर होणे, पाण्याचे बाष्पीभवन होणे, जठरामध्ये अन्न पचणे, डांबर गोळी हवेत उघडी करून ठेवल्यास तिचा आकार कमी होणे, शहाबादी फरचीवर कडप्प्यावर लिंबाच्या रसाचे काही थेंब पडणे म्हणजे डाग पडणे, उंचीवरून पडून काचेची वस्तू फुटणे. यापैकी ह्या ज्या घटना दिलेल्या आहेत यापैकी पहिली जी घटना आहे ती आहे बर्फाचे पाण्यात रूपांतर होणे. हा जो बदल आहे हा भौतिक बदल आहे आणि पाण्याचे बाष्पीभवन होणे हा सुद्धा भौतिक बदल आहे. नंतर अन्न शिजणे, फळ परिपक्व होणे हा रासायनिक बदल आहे. दुधाचे दह्यात रूपांतर होणे हा रासायनिक बदल आहे. त्यानंतर जठरामध्ये अन्न पचणे रासायनिक बदल आहे. डांबर गोळी हवेत उघडी ठेवल्यास तिचा आकार कमी होणे हा सुद्धा भौतिक बदल आहे. शहाबादी फरचीवर किंवा कडप्प्यावर लिंबाच्या रसाचे डाग पडणे हा रासायनिक बदल आहे. उंचीवरून पडून काचेची वस्तू फुटणे हा सुद्धा भौतिक बदल आहे. आज आपण इथे थांबणार आहोत. विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला ज्या टॉपिकमध्ये काही शंका असतील, अडचणी असतील त्या तुम्ही एका वहीमध्ये लिहून ठेवायच्या आहे.
आपण शाळा सुरू झाल्यावर तुमच्या शंकांचं आणि सर्व अडचणींचं निरसन करणार आहोत. तुम्हाला क्लासवर्क म्हणजेच स्वाध्यायसुद्धा करायचा आहे. शिकवलेल्या भागावरील नोट्स काढून आपल्या क्लासवर्कच्या वहीमध्ये लिहायच्या आहेत. आपल्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींना प्रत्येक व्हिडिओ तासिका बघावयास कंपल्सरी सांगावे. आपण पुढील तासिकेमध्ये एक वेगळी ॲक्टिव्हिटी अभ्यासणार आहोत. स्टे होम, स्टे सेफ.